सर्वजना नमस्कार. आज ही भारी एक विशेष दिवस आमगेले अशिमठाधिपती संयमेन तीर्थस्वामीले रामेश्वरम मुक्काम चलता आसा. आज ही सकाळी तीर्थस्थान जाऊन धनुष कोडिंतू साधारण 100 जन आशिल्लीं तीर्थस्थानाक स्वामीले एक आमकां अप्पाण्यानी अनुज्ञ कसं आशिल्लें म्हळ्यार हे 3 दीस आज 30 तारीख फाई आणि 1 तारीखेन 2 तारखेक अन्नसंतर्पण जावं तीर्थक्षेत्र यात्रेंत म्हणून स्वामीले एक अनुज्ञ आशिल्लें. त्या प्रकार आज एक 400 जनांक आमी अन्नदानाची व्यवस्था केलेली आसा. हांगा पोंगल आसा, गोडशें तशेंच पुळयोगर आसा, बिस्किट्स आनी पिवच्याक एक तांनीक एक ज्यूस अशी एक 4 नमुने आयटम दिवन हांगा येईल भक्तांक पुरा एक व्यवस्था केलेली आसा. हे स्वामीले आमकां आशिर्वाद परिपूर्ण आसा. तशें जावन आमकां चंद करून करूंक एक हे जाता आसा म्हणून हांव लेखता. तशीच फाई एक 800 दुखून 1000 जनांक तशीच परत 2 तारखेक आमगेले कोदंड रामदेवाक शंखाभिषेक आसा. त्या दिसूय साधारण 1000 जनांक अन्नदानाचे व्यवस्था आमी केलेलो आसा. श्रीनिवास वेंकटरमण गोविंदा गोविंदा. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः. नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय. ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय. प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेद प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय